आणि त्यांना ते नेग्रो सोल्जर्स पुन्हा पुन्हा बिथरत असत, कारण आम्ही ते त्यांना सांगत असत की आम्ही त्यांना सोल्जर्सना हल्ले करून मारलेलं आहेत, पुष्कळ मारलेले आहेत. म्हणजे अगदी बिथरायचे ते, जरा थोडे प्रिमिटिव्ह होते ते, त्यांना तेवढं आपलं समजत नसत, पण ते बिलीव्ह करत असत की आम्ही एवढे डेंजरस आहोत आणि आम्हाला मारण्याचाही प्रयत्न करीत असत. एवढ्या की गोळ्या भरून सगळ्या आम्हाला असे संगीनी लावून बाहेर कुठं जर काढायचं झालं तर सुद्धा हे करायचे. आणि एकदा तर त्याच्या हातून गोळी सुटली, सुदैवाने आम्ही कोणी मेलो नाही, पण असं चालायचं. तर ते आल्या आणि बाहेर म्हटलं आम्ही येऊ शकत नाही, जेवण झालेलं नाही. तर हे आत आले. आत आल्यावर म्हटलं आता काही नाही, बघायचं काय होतंय ते, लढा देईनच, मरेन इकडं, पण हे करणार नाही. ते कोलीत काढली तिकडे चुलीतली आणि मी गेलो त्याच्या अंगावरती, मारा बघतो कसं हे करतं तो. तर मोठा कल्लोळ झाला सगळा, काय मी मेलोच म्हणून समजले बाकीचे, आणि नको हे करून नव्हते करून. पण तिथं माझ्या यानं सुदैवानं म्हणा किंवा आणखी याच्या ते पुन्हा एक सार्जंट आलं तिथं आणि तो इंटरव्ह्यू झाला आणि सुटका झाली, नाही तर ते मला मारणं होतं. पण तुम्हाला सांगतो का त्या दिवस माझ्या कलिगना आणि मलाही जेवण मिळालं नाही, आम्ही सगळं उपाशीच काढलं. पण याची मला शिक्षा करण्यासाठी त्यांनी कमांडंटने नेला मला दुसऱ्या दिवशी. बदडला. तू म्हणाला तू नेहमीच असं करतो, सगळं हे करतो, यू आर रिस्पॉन्सिबल फॉर दिस, काय काय सगळे आरोप लावले आणि मला मार आलं, एवढं मारलं की तो शेवटी घाबरला की मी मारणार याच्यातच म्हणून. शेवटी मला उचलला त्यांनी आणि पुन्हा आणून त्या सेलमध्ये टाकला, त्या अंधार कोठडीत. ही म्हटलं आज संधी बरी आहे आणि तो दिवस आम्ही ठरवला. आणि जो हेड कॉन्स्टेबल जो इन्चार्ज याचा यायचा तो बरोबर आमच्या सुदैवानं तिकडं होता. देऊ दुर्बाटकरनं बरोबर आपली कामगिरी केली त्याला द्यायला, आणि तो संध्याकाळपर्यंत जरा डल झाला होता. ठरल्याप्रमाणे जेवण आमचं संध्याकाळी 6 वाजता आलं आणि ती पार्टी बाहेर जाते की नाही ते आम्ही सगळ्यांनी 3-4 लोकांनी गेटवरती क्रॅश केलं, एकदम ढकलून, आणि बाहेर पडलो. ते तिघेजण तो देऊ पहिल्यांदाच गेला, बाहेरच होता, तो पळाला. संट्री त्याच्या मागं गेला, आम्हाला मोकळं रान मिळालं. ते दोघे दुसरे गेले त्या बाजूला आणि मी एका बाजूला पळालो. माझी आणि त्या हेड गार्डची जरा लटापट झाली. तो जरी प्याला होता तरी तो त्याला गांभीर्य कळालं आणि पळतो तो कोण प्रिझनर त्याची एक याच्यावरून. मला जेव्हा जेव्हा ते कुठं बाहेर पाठवायचे हे करायचे असं जर प्रश्न आला हॉस्पिटलमध्ये वगैरे, तो कमांडंट मुद्दाम आपला तांबड्या शाईनं लिहित असे, दिस प्रिझनर इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड व्हेरी व्हेरी डेंजरस, सारखं त्याच्यामध्ये. म्हणून मला नेहमीच ते माझ्याबरोबर त्यांचा तर एकतरी सार्जंट तरी असायचा, तर ऑटोमॅटिक स्टेन घेन वगैरे वगैरे वगैरे. पण त्यावेळेला तर हे झालं की नाही ते करून मी एकदम डॅश मारला बाहेर मारला, तर तो आला, लटापट झाली पुन्हा कंपाऊंडमधून पळाला. मी सरळ हॉस्पिटलच्या ह्याच्यात पळायला. आता म्हटलं काहीतरी टॅक्टिक्स वापरायला पाहिजे. तिथं पुढं पूल होता, त्याच्यावरून उडी मारली, पाण्यात मारली खरी, आणि दाखवलं की मी समुद्राच्या मागं गेलेलो आहे. पण तसं झालं नाही, मी समुद्रातून गेलो नाही. लगेच तिथून वरती आलो आणि चालत चालत वेळेवरती जाऊन पळालो. हे मी बोलतोय ते सगळे 52-53 सालचं आहे, 1952-53. आणि आता या सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील, आणि प्रभाकरांनी आत्ता एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की पोर्चुगीजांना काय किंवा शत्रूला काय सत्याग्रहाचे आवाज कळत नाहीत, त्यांना आवाज कळतात फक्त बंदुकीच्या गोळीचे. आणि म्हणून काहीतरी सशस्त्र केलं पाहिजे, उठाव केला तरच आपल्याला यश मिळेल असा मनामध्ये विचार आला. आणि मग त्याच्याकरता जे काही जमवायचं आहे ते जमवण्याकरता जाणकार लोकही पाहिजेत आणि ते जमवण्याकरता पैसाही पाहिजे. पैसा कुठून आणायचा? तेव्हा आम्ही सुधीर फडके, मी आणि जनप्पा कामत म्हणून एक अत्यंत मोठी व्यक्ती इथं होती, जनप्पा कामत, आपल्या कधी आपल्या कोणाची माहिती असेल. परंतु असं मी लताबाईंच्याकडे गेलो, लता मंगेशकरांच्याकडे.
मंगेशकर फॅमिलीचा माझा फारच म्हणजे त्यांच्या वडिलांच्या पासून आमचा परिचय. वसिक ते इथले आहेत, मंगेशच्या आहेत त्या, पण तो अगदी लहान, त्या माझ्यापेक्षा 7 वर्षांनी लहान आहेत. आणि आम्ही त्याला आरेदारीच म्हणतो. पण तो त्याच्याकडे गेलो आणि त्यांना असं म्हटलं की असा असा एक कार्य सांगू नये स्पष्ट, म्हणजे इतका विश्वास होता की आपण कशाकरता पैसे गोळा करणार आहोत हे सांगून, की अशा अशा कामाकरता, गोव्याच्या स्वातंत्र्याकरता, पोर्चुगीजांना हकलण्याकरता काही जमवावे लागतात पैसे. ते पैसे पाहिजेत. पैसे कोण देणार? कोणी देणार नाही. कारण आपल्याला भारताला स्वातंत्र्य नुकतं मिळालं होतं 2 वर्षापूर्वी. कोण देईल पैसे? पण त्यावेळेचा रुपयासुद्धा आजच्या मानाने फार वेगळा आहे. आजचा रुपया माहिती आपल्याला काय येतो. मग त्यांना विनंती केली की तुम्ही पुण्यात कार्यक्रम करा. आता विनंती करायची झाली नाही, त्यांनी ताबडतोब हो म्हटलं. आणि तो दिवस ठरला. पुण्याचे हिराबागेचे जे मैदान आहे, या हिराबागेच्या मैदानावरती त्यांच्या गाण्याचा कार्यक्रम केला आम्ही. तेव्हा त्या मुंबईवरून निघाल्या लताबाई, पण वाटेमध्ये खंडाळ्याच्या घाटामध्ये त्यांच्या गाडीत झाला अपघात आणि त्यामुळे त्या थोड्या जखमी झाल्या. पण त्यांचा जो सेक्रेटरी होता त्याचं नाव गोखले असं होतं. तो अपघात मरण पावला होतो. आणि ते सगळं ते त्यांचं पुण्याला येणं कॅन्सल झालं. त्या गोष्टीचा लताच्या मनावरती इतका परिणाम झाला की तिला फेंट आली, भोळ आली, बेशुद्ध पडली ती. पण आणि तसं तिला पाघारी नेण्यात आलं. इकडे आम्ही वाट पाहतोय, लाऊडस्पीकर वगैरे लावून लोक जमलेले आहेत गाणं ऐकणार म्हणून, आणि यांचा पत्ता नाही. कसा असणार? पुण्यापासून कमीत कमी 100 किलोमीटरवरती त्या थोडंसं जखमी अपघातामुळे गाडी मोडलेली. तर परत गेलं त्या मुंबईला. त्यांना त्या काळात फोन आजच्यासारखा सोपा नव्हता. ते फोन लावून त्यांनी विचारलं, ते असं असं झाल्याचं कळलं. त्या आम्ही सुधीर फडकेंनी केलं. ते स्टेजवर उभे राहिले आणि लोकांच्या पुढे असं म्हणाले, जमलेल्या प्रेक्षकांच्या पुढे, की असं असं झालेलं आहे. त्यामुळं आजचा जो कार्यक्रम आहे तो आज काही होऊ शकत नाही. पुन्हा केव्हा होईल ते आपल्याला सांगितलं जाईल. पण ज्यांना आपल्या तिकिटाचे पैसे परत न्यायचे असतील त्यांचे पैसे आम्ही परत देऊ. आपल्याला आश्चर्य सांगतो, माणसांच्या मनाच्या भावना काय असतात त्या. कोणीही पैसे परत मागितले नाहीत. सगळेचे पैसे. आणि किती जमले होते माहिती आहे का? 3,500 रुपये. लताबाईंच्या कार्यक्रमाला पुण्यामध्ये 3,500 रुपये. अर्थात ते 3,500 रुपये आज फार मोठ्या आकड्यात सांगावे लागतील. परंतु तो नंतर आम्ही जो कार्यक्रम जाहीर केला, मुद्दा की कार्यक्रम केला, त्या आल्या पुढे आणि कार्यक्रम करून त्यातनं जे 3,500 रुपये जमले ते आम्हाला भांडवल म्हणून उपयोगी पडले. त्यातनं काही गोष्टी जमा करण्यात आल्या. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेला हल्ला करायचं ठरलं तेव्हा प्रभाकरराव त्यातमध्ये होतेच. ते गोव्याकडनं म्हणजे बेळगावकडनं आलेले होते. त्यांचं सगळं जीवन मला जेव्हा नंतर कळलं त्या मी नंतर बोलेन मी, पण तो मी थक्क झालो, मी चकित झालो. म्हटलं शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे कागदपत्र आम्ही जुने वाचतो आणि त्यातला जुना पराक्रम पाहतो. पण हा मूर्तिमंत एक शिवाजी महाराजांचं सैनिकच आहे. मला काही कळीच ना मला काय म्हणावं. शिवाजी महाराजांचं येसाजी कंक म्हणावं, तानाजी मालुसरे म्हणावं, का रॉबिन हुड म्हणावं, काय म्हणावं त्याला, असा विचार माझ्या मनात आला. इतकं विलक्षण कर्तृत्व हे आहे. दिसायला शांत आहे पहा आत्ता, पण तेव्हा ते शांत नव्हतं. ते सुसरीसारखं होतं, ते मगरीसारखं होतं, ते रान रेड्यासारखं होतं. इतकं विलक्षण धडपडीचं आणि विलक्षण तडक. इतकी तडक मी फार थोड्या लोकांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी पण पाहिली आहे. पण विलक्षण तडक, त्यांची हालचाल मला ती विलक्षण चपळायची वाटायची. आणि त्यांचे एक करतात. आपल्याला वेळ फारच थोडा आहे खरं. म्हणजे हे असं 1 तास 2 तासाचं काम नाही. माझ्या मनामध्ये असा विचार आहे की त्यांच्या जीवनावरती चित्रपट नाही, डॉक्युमेंटरी काढायची. कारण चित्रपट म्हणले की काल्पनिक येतं. मग ते आणखीन कोणीतरी पात्र येतं, ते भाषण करतं, ते गाणं गातं. हिंदी सिनेमात काय काय होतं ते आपण पाहतोच होत. तर तसं न करताना अत्यंत आधारपूर्वक त्यांच्या जीवनाचा 13 वर्षाची शिक्षा एका विद्यार्थ्याला, ते बरोबर आहे ना? 18 वर्ष. 18 5 वर्ष मी कमीच केली. 18 वर्षाची सक्तवसुली मायनर होतो मी. मला खरं म्हटलं त्यांनी कोर्टात आणण्याची हे मला ट्राय करू शकले नसते, कारण मी मायनर होतो. हो हो. तरी असताना तरी कायदा त्यांना या बाबतीत काही लागतच नव्हता.
आणि आमचे जजमेंट त्यांचे सुद्धा जे यायचे ते सगळं लिहूनच गव्हर्नमेंट याच्यामधून लिहून द्यायचे आहेत म्हणजे हे सगळं ऑथेंटिक हे डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे आणि त्यांच्यावरती डॉक्युमेंटरी निघाली पाहिजे. आता अशी मंडळी ही काळाच्या ओघामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळतात ना, आणि मग नंतर मग कल्पनेनं कोणाचं तरी काहीतरी विचारायचं मग ती माहिती लिहून काढायची असं करावं लागतं. पण आज मूर्तिमंत आज आपल्यापुढे ते साक्षात उपस्थित आहेत, याचा फायदा आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यावर एक उत्कृष्ट दर्जाची चित्रकथा, कथा म्हणजे सत्यकथा, काय काय घडलं त्यावेळेचे त्यांचे काही फोटोसुद्धा उपलब्ध. त्यांचा फोटो मी देवघरातल्या देवासारख्या जपून ठेवलेला होता. ते संत साधू सत्पुरुष असं काही नाही येत, परंतु त्यांचं स्वातंत्र्य प्रेम हे भगवान श्रीकृष्ण इतकं आहे, शिवाय महाराजांचे इतकं आहे, इतकं मोठं ते प्रेम. त्या स्वातंत्र्याची जी पूजा होती तो फोटो म्हणजे, आणि तो फोटो मी इतका जपला होता. आणि पुण्यामध्ये लोकांनी काही पुस्तकं वगैरे काढायची ठरवली. 1954 साली हा झाला प्रसंग, त्याला 50 वर्ष झाली, म्हणून 50 वर्षाच्या निमित्ताने तो परत एक पुस्तक काढायचं ठरवलं. आणि माझ्याकडचा तो दुर्मिळ फोटो त्यांचा त्या वयातला तो मी त्यांनी मागत होते, मी देत नव्हतो. म्हणले आम्ही तुम्हाला 2 तासात परत आणून देतो. शेवटी आपल्याकडचा भारत महान आहे हे आपल्याला माहितीच आहे. तो फोटो काही मला परत आला नाही आणि माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं नुकसान झालं असं मला त्यावेळेला वाटायला की एका स्वातंत्र्य सैनिकाचा माझ्यापाशी मी जपलेला दागिन्यासारखा जपलेला फोटो हा गेला. परंतु असे फोटो आणखीन काही फोटो होते, बरेचसे फोटो काय आहेत ते अजून, पण खूप माहिती पाहिजे. जिथं जिथं त्या ते किल्ल्यामध्ये ज्या ठेवलं होतो ते काळो आगवाद किल्ला, आगवादचा किल्ला, रेजबाग, आगोदच्या अलीकडचा दुसरा रेजमागोस, हा रेजमाऊस, या किल्ल्याचा आता किल्ला आहे ना, ते फोटो घेतले पाहिजे. त्यांच्या खोलीमध्ये ठेवलं होतं किंवा जिथं त्यांना जे काही प्रसंग घडले तिथून त्यांनी उडी वाढली, हे ॲक्च्युली कॅमेऱ्यावर घेतलं पाहिजे ना. हे म्हणजे मग ते ऑथेंटिक होतं. नंतर ते बरोबर आपल्या मनाला पडते की हो इथं घडलं, इथं घडलं, इथं घडलं. आणि असं एक तेजस्वी चरित्र हे अंधारात राहावं यासारखा लॉस नाही. इट्स ए ग्रेट लॉस, अतिशय मोठा लॉस आहे हा. आणि तो लॉस आपल्या डोळ्यात दिसत आपण पाहणं हे बरोबर नाही. म्हणून मी आज म्हणजे पुण्यात गेले 10 दिवस मी सारखं ते माझं प्रयत्न चालू होता, फोन चालू होते. आमच्या सचिनराव म्हणजे हे इथले गोव्यातले एक उत्तम दर्जाचे शिल्पकार आहेत, पण जेवढे ती शिल्पकार आहेत तेवढे ती इतिहासाचे अभ्यासकही आहेत. हे आपल्याला माहिती नसेल, आपल्याकडे माहिती घ्यावं होते माहिती आहे ना मेल्यानंतर. मग त्यांचा पुतळा शोधा, त्यांचे फोटो शोधा, मग या रस्त्याला नाव द्यायचं का त्या पिठाच्या गिरणीला नाव द्यायचं, त्यांचं ज्याची गिटारवर आपण चालली असते. पण तो असतो तोपर्यंत किंमत कळत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांच्या मदतीमुळे त्यांचा माझा असा संपर्क येऊ शकला हे मी माझं नशीब समजतो, मी भाग्य समजतो. आणि आपण त्यांच्यावरती एक उत्कृष्ट दर्जाची डॉक्युमेंटरी तयार करावी असा माझा संकल्प आहे. आणि मी हे जर मी केलं ना तर मला किती आनंद होईल सांगू. मला शिवाजी महाराजांच्या चरित्रातला एखादा अत्यंत आधारपूर्वक लिहिलेला एखादा चॅप्टर लिहावा इतका मला आनंद त्यांची डॉक्युमेंटरी तयार केल्याचं मला हेच खरं संशोधन.